सो गाईस वेलकम टू माय मिनी ब्लॉग. तर आज सकाळी सकाळी आमचं प्लॅन ठरलं कुठेतरी पोहण्यासाठी जाऊ, म्हणजे तुफानी करू काहीतरी. तसं मी गाडीचा एक मडगार बनवून ठेवलेलं, तर आपल्या लावचा होता, पण उशीर जातो मला लावूक नाही. बघू शकता तुम्ही किती चिखल उडता, पाठी बसणाऱ्या चित्र वांदे होतात, कारण आपल्या गाडीत मडगार नाही. गाडी बाहेर काढत असताना रिओ जेवण आडवं रवलेलो, कारण तो असोच आडवा असता. आणि मग त्याला घेतलं बसायला गाडीत आणि मी निघालो आम्ही जाऊ मित्राकडे. जाता आता गाईस वाटत ना एक घोरपड दिसली, ती कवायत वेळ बघितला आणि एवढी मोठी होती ना ती बघूनच भीती वाटत होती. ती नंतर बाय बाय केला आणि नंतर आम्ही पेट्रोल पंपावर गेलो पेट्रोल भरण्यासाठी. नंतर तिकडून पेट्रोल भरून मित्राच्या घराकडे निघालो. नंतर फायनली गाईस आम्ही मित्राकडे पोहोचलो. मग त्यांना दोघांका बसायला गाडीवर आम्ही निघालो. मग पुढल्या स्पॉटवर जाऊ, म्हणजे त्या होळावर जाऊ पोहण्यासाठी. तर आम्ही अर्ध्या वाट्यात येऊन पोहोचलो आणि थोड्या वेळाने गाईस आम्ही त्या स्पॉटवर बरोबर येऊन पोहोचलो. आणि बारको सांगूक लागलो, आज पहिला उद्घाटन म्हणता मीच करताय, पहिली उडी मीच मारतेला म्हणता. तर त्याने उडी मारल्या. मग त्याच्या पाठोपाठ यशात आलेलो, तशी यशाने उडी मारल्या ना आपली टायटॅनिक पोझिशनमध्ये. आणि त्याच्यानंतर बारी येईल माझी. मग काय गाईस मी गेलो आहे पाठी आणि पहिलीच स्विमिंग मारलं आणि पोहण्यासाठी चालू केलं. पाण्यात गेल्यावर एकदम थंडी वाजायला लागली आणि एवढा भारी वाटायला लागला, मस्त वाटायला लागला. पाणी एकदम थंड थंड कुलकुल होता. तसं मी वरती येईल परत तंबुरो एक मारलं आहे आणि नंतर जी ब्लॅक पिक मारून चालू केलं आहे तो पोहण्यासाठी चालूच केलं, एकदम एन्जॉयच केलं, फुल एन्जॉय केलं. आणि काय स्विमिंग पूलमध्ये पोहण्यापेक्षा ना पोहण्यामध्ये पोहण्याची मजा ना ती कशातच नाही, आणि ती मजा तुमच्या गावातच येऊन कळतली. आणि बघू शकता तुम्ही की आम्ही कशी मजा करतो पोहण्याची मजा ना. आणि एवढे मासे दिसा होते पाण्यात गेला, खूप मासे होते आणि पायात नुसते येऊन गुजगुले करी होते, भारी वाटा होता. मग फायनली गाईस मग मी माझा फोन घेतला आहे आणि पाण्यात उतारलं आहे. आणि गाईस एका हातीन पोहणं पण एक टॅलेंट असता आणि रिक्स पण असता. फोन जर पाण्यात गेलो काय मेलं आहे मकरमांनी, पुन्हा पाणी जाण्याची शक्यता असता. तसं फोन झाला आणि थोड्यांवरती येईल. हे रिओ है ये कौन है ये लोग? कहां से आते हैं? लेकिन एक सेकंड फायनली रिओ हातीत चावलो. सारी उम्र मैं जो कर जबड़े आ रहा तेरे पीछे ये जिंदगी सरकस हो गई. दोस्त नारा, अरे यार यार नारा. सो थोड्या यशाने आपलं तंबूर एक मारलाय आणि मस्त एन्जॉय करू होतो जाम. आणि गॅस आम्ही पाण्यात एन्जॉय करू होतो जाम, मस्त पोह होतो. आमचं रिओ आम्ही वरती बघून आमका आरडा होतो, वाव वाव करू होतो. त्यात आणखीन बांध तुटलो. बारको सांगता यश हाय म्हणता बांध घाल, पण यश कसलं ऐकता, यश पोहण्यामध्ये व्यस्त होतं. त्यानंतर आमचं रिओ बघू शकता तुम्ही, आम्ही हे पोहतो तर ते काय उंगले सुचावते की तो दुसरीकडे येऊन माझं दुसऱ्या कोणालाही गाडी होतो, म्हणजे पटेली दाखवतो फुल. आणि त्यानंतर मी माझ्या मित्रांकांनी सोडलं आहे घराकडे, त्यांना बाय बाय केलं आणि नंतर मी आणि रिओ निघालो आमच्या घराकडे जाऊ. आणि गाईस ह्यो मिनी ब्लॉग तुमका कसं वाटलो तो कमेंट करून सांगा. आणि गाईस माका फॉलो करूक विसरू नका. भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये.